आज मी मिनी आंबोळ्या दाखवणार आहे. त्यासाठी मी इथे 1 कप पोहा घेतलाय, 2 कप रवा घेतलाय, 1 चमचा धणे घेतले आहेत, पाव चमचा मेथी घेतली आहे, पाव कप पेक्षाही कमी मी इथे उडदाची डाळ घेतलेली आहे. आता मी पाणी घालून जवळजवळ 10 ते 15 मिनिटांसाठी झाकून ठेवणार आहे. म्हणजे जे मिश्रण आहे ते व्यवस्थित फुगून येईल. हे बघा व्यवस्थित मिश्रण आपलं फुगून आलेलं आहे. आता आपण मिक्सरमध्ये घालून वाटून घेऊया. इथे बारीक वाटून घेतलेलं आहे मी. आता हे बॅटर आपल्याला रात्रभरासाठी ठेवायचं आहे. त्यामध्ये मी मीठ घातलंय, व्यवस्थित ढवळून ठेवलंय. रात्रभरासाठी झाकून ठेवूया. उद्या आपण ते पीठ चेक करूया. हे बघा पीठ आता दुपटीने फुगलेलं आहे. व्यवस्थित पीठ आलेलं आहे. परफेक्ट पीठ झालेलं आहे. चला आपण आता मिनी आंबोळ्या बनवूया. त्याआधी मी एक मोठी आंबोळी काढून चेक करते की त्याला जाळी येते की नाही. यामध्ये मी आता पीठ घातलेलं आहे. पिठावरती तेल घालून पीठ असं व्यवस्थित ढवळून घेते आहे. याला व्यवस्थित जाळी आलेली आहे. म्हणजे आपलं पीठ एकदम परफेक्ट झालेलं आहे. आता मिनी आंबोळ्या व्यवस्थित काढून घेऊया. तव्यावर जेवढ्या मावतील तेवढ्या आंबोळ्या आपण काढू शकतो. यापेक्षा छोट्या तुम्ही आंबोळ्या काढू शकता. आता त्यावर झाकण ठेवलंय म्हणजे वरचं पीठ आहे ते कच्चं राहणार नाही. आता आपण थोड्या वेळाने हे पलटून बघूया. परत एकदा मी इथे परतलाय. तुम्ही डबल परतलात तरी चालेल. तीनदा परतायची काही गरज नाही. झाल्या आपल्या मिनी आंबोळ्या. आता इतरही आंबोळ्या आपण करून घेऊया. जाळीदार आंबोळ्या एकदम मस्त झालेल्या आहेत. आता या आंबोळ्या तुम्ही चटणीबरोबर खाऊ शकता. ही रेसिपी जर आवडली तर रेसिपीला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.